नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. काळी न्हंय वाचवण्यासाठी भविष्यात मोठे आंदोलन करू, ज्येष्ठ वकील देवदत्त कामत. जोयडा. काळी न्हंय ही कारवार जिल्ह्याची जीवनदायिनी असा. हेमगेल्या सानिध्यात हजारो संसार उभे असतात. त्याका लागून या न्हंयचे उदक वळवचे योगिनी कर्नाटक सरकारान हेजे बद्दल योग्य अभ्यास केला ना. काळी न्हंय वाचवण्यासाठी भविष्यात मोठे आंदोलन करया असे मत कायदातज्ञ व दिल्ली उच्च न्यायालयाचे ज्येष्ठ वकील देवदत्त कामत हेमी व्यक्त केले. जोयडा हिंगा आयोजित केलेल्या संजीवनी ट्रस्ट आणि क्रुगर फाउंडेशन कारवार हेमगेल्या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे या नात्यान उलयले. काळी न्हंयचेर वीज तयार करचो प्रकल्प, कैगा न्यूक्लियर प्लांट असे अनेक प्रकल्प अवलंबून असतात. हांच्या नागरिकांन या योजनेसाठी आपल्या संपत्तीचो त्याग केला असा. त्याका लागून हांच्या नागरिकांच्या विकासासाठी सरकारान कारवार जिल्ह्याक विशेष दर्जो दिवूं जाय अशी मागणी या वेळार केली. संजीवनी सेवा ट्रस्ट ही संस्था जोडा तालुक्यातल्या गोयच्या सीमेर आणि काळी व्याघ्र संरक्षित प्रदेशात असलेल्या 50पेक्षा अधिक गावाक मोबाईल व्हॅनच्या माध्यमांतल्यान गेल्या 10 वर्सांच्यान मोफत आरोग्य सेवा दिती आसात. तसेच तालुक्यातल्या इतर सामाजिक विषयाचेर ही संस्था काम करते असा असे देवदत्त कामत हिमी सांगले. गेल्या 10 वर्षात 1.5 लाख नागरिकाले संजीवनी सेवा ट्रस्टच्या माध्यमांतल्यान उपचार केले असतात. सामाजिक क्षेत्रात या संस्थेचे काम असेच फुडें उरतले असे ट्रस्टचे अध्यक्ष रवी रेडकर हेमी सांगले. ಬದುಕುವಂತೆ ಮಾಡಿದಂತಹ ಶ್ರೀ ದೇವದತ್ತ್ ಕಾಮತ್ ಸರರು ಇವತ್ತು ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಉಪಯುಕ್ತವಾಗಿ ದೀಪವನ್ನು ಉದ್ಘಾಟಿಸುವುದರ ಮೂಲಕ ಚಾಲನೆಯನ್ನ ನೀಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಹೋರಾಟದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿದವರು. ಹೀಗೆ ಬಾಲ್ಯದಿಂದಲೇ ನ್ಯಾಯವೃತ್ತಿಯಲ್ಲಿ ಸಹವಾಸದಲ್ಲಿ ಬೆಳೆದರು. ದೇವದತ್ ಅವರು ಪುಣೆಯ ILS ಲಾ ಕಾಲೇಜಿನಲ್ಲಿ ಕಾನೂನು ಪದವಿ ಪಡೆದರು ಮತ್ತು ಲಂಡನ್ನಿನಲ್ಲಿ ಕಾನೂನು ಮಾಸ್ಟರ್ पदवी आणि बाकी डिस्ट्रिक्ट्स जे आसात तांगेल कॉन्ट्रिब्युशन आणि आमगेल डिस्ट्रिक्टा कॉन्ट्रिब्युशन पळयल्यार अजगजांतर फरक आसा. तरी पण थंय पॉलिटिकल विल पावर आशिल्ले, पॉलिटिकल स्ट्रेंथ आशिल्ले, ताजी निमित्त ती वेरियस बेनिफिट्स तुमकां खबर आस की ना की हैदराबाद कर्नाटका जे आसा नरसिंहा मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंहा मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंहा मार्केट कारवार. तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंहा मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंहा मार्केट, केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. गोकर्णच्या मुख्य रस्त्यावर ट्रॅफिक जाम. गोकर्ण. उत्तर कन्नड जिल्ह्यात प्रमुख पर्यटन स्थळा भितर एक जावन आशिल्ले गोकर्णात दिवसांदिवस पर्यटक मोठ्या संख्येन येती आसात. विकेंड सुट्टी आशिल्ल्यान पर्यटक मोठ्या संख्येन येवन गोकर्णच्या मुख्य रस्त्यार ट्रॅफिक जाम दिसून येयलो. या ट्रॅफिक जामान वाहन चालकाक संचार करच्याक खूप त्रास जावू लागला. वाहतूक सुरळीत करच्याक वाहतूक पोलीस खूप प्रयत्न करचे दिसून येयले. स्थानिकांक स्मशानाक शव व्हरच्याक सुद्धा त्रास जावू लागला असे उत्तर कन्नड जिल्ह्याच्या गोकर्णच्या पर्यटन स्थळात लोकांनी भारी प्रमाणात गर्दी पडिल्ली दिसून येयली. राष्ट्रीय स्तरावेल्या एबाकस स्पर्धेत कारवारची नक्षत्रा लखलखली. कारवार. केरळ राज्याच्या तिरुवनंतपुरम हिंगा 1 मे 2022 दिसा जाल्ल्या 17वे राष्ट्रीय एबाकस 2022च्या स्पर्धेत देशातल्या विविध राज्यातल्यान हजारांशी विद्यार्थींनी भाग घेयलो. या स्पर्धेत कारवारच्यान सुद्धा शालेय विद्यार्थ्यान भाग घेऊन आपले आणि शाळेचे नाव उज्ज्वल केले आसा. तितूंत कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाक दिल्ल्या माहिती प्रमाणे कारवार सेंट जोसेफ स्कुलाची अर्पिता जयप्रकाश गोसावी हेमी दुसरे बक्षीस मेळयले,
कारवारचो फोटोग्राफर जयप्रकाश आणि अक्षता हेमगेली ही सुपुत्री, तशेंच नंदनगदाची दिया नागराज नायक ही सेंट मायकल शाळेची विद्यार्थिनी हेका 5वें बक्षीस मेळ्ळा. अमृता विद्यालयाचो विद्यार्थी अस्नोटीचो अथर्व मनोज कुमार साळुंके हेमका 3रे बक्षीस, तर हणकोणचे प्रज्योत आणि यश हेमी दोघी भावांनी बक्षीस मेळयला. हणकोणचे प्रज्योत चंद्राक्ष नायक हेमी 5वे, तर यश चंद्राक्ष नायक हेमी 2रे बक्षीस मेळयला. हेमगेली अबाकसाची शिक्षिका गीता गुंगी सदाशिवगड अशें कळला. हणकोणचे समाजसेवक चंद्राक्ष नायक आणि श्रद्धा चंद्राक्ष नायक तेमगेले हेमी यश आणि प्रज्योत सुपुत्र आसात. बापूय समाजसेवेत, तर आई श्रद्धा हणकोण ग्रामपंचायतीत उपाध्यक्ष पदार आसात. हे दोघी परदेशात बरीच वर्सां वास्तव्य सुद्धा माय देशात येवन गावात समाजसेवेचे निस्वार्थपणान काम करून सार्वजनिकाल्या कौतुकाक पात्र जालात. तेमगेल्या या दोन्ही सुपुत्राक राष्ट्रीय पातळीचेर एबाकस स्पर्धेत पास जावन बक्षीस मेळिल्ल्याक तेमगेल हितचिंतकान तेमगेल अभिनंदन करून पुढे हेचपेक्षा वयर स्तरावयले बक्षीस मेळू आणि तेमगेल जीवन उज्वल जावं म्हण शुभेच्छा व्यक्त केल्यात. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांक गणित विशयांत मन लावन अभ्यास करून आपले स्वताचे, पालकाले, शाळेचे इतलेच न्ही तर गांव आणि राज्याचे सुद्धा नाव वयर हाडिल्ल्या या सगळ्या लखलखच्या प्रतिभावंत विद्यार्थ्याक आणि तेमगेल्या पालकाक मानाचो सलाम केला. आपल्या दोन्ही पोराक या स्पर्धेत बक्षीस मेळिल्ल्याक श्रद्धा नायक हेमी खुशी व्यक्त केला. हे अबाकसा वचून आज भुरगे एक वॉकिंग कॅल्क्युलेटर टायप जाल्ले आसात ते आमी हातीनच ओटू कॅल्क्युलेट करू शकतात. आमच्या टायमान आमी कॅल्क्युलेटर यूज करपाशिल्ले आतां अबाकसा पायान भुरग्यान आनी आतां हातीन कॅल्क्युलेट करू शकतात आनी ते मॅथड बी बरें आसा. आनी गीता गुंगेन भरपूर बरे भशेन आमकां भुरग्याक ट्रेन केलात. आनी हे अबाकसाचे आमकां नॅशनल लेवलार वचून ट्रिवेंड्रम वचून आमच्या भुरग्याक एक 2nd प्रायज, 3rd प्रायज, 5th प्रायज मेळचें म्हळ्यार आमकां भरपूर खूश जाता. आनी हे आतां ज्यो अबाकसाचे 13 लेवल आसा ते फूल कंप्लीट करून फुडें आनी आमी बरे भशेन आमगेले कारवारच्यान आनी बरे ट्रॉफी हाडचे म्हण हांव इच्छिता. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्यान नटिल्ल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. एडमिशन सुरू आसा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गाक प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मेळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तरेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. सेवानिवृत्त कर्मचाऱ्याक पेन्शन दिवची योजना सुरू. शिरसी कामगार मंत्री आणि KDCC बँकाचे अध्यक्ष शिवराम हेब्बार यांनी KDCC बँकाच्या इतिहासा भितर पहिलेच पटी सेवानिवृत्त कर्मचाऱ्याक पेन्शन दिवची योजना सुरू केली. आज कामगार मंत्री शिवराम हेब्बार यांनी बँकाच्या प्रधान कार्यालयाच्या सभांगणात बँकाच्या सेवानिवृत्त कर्मचारीक पेन्शनाचो चेक दिलो. या वेळार KDCC बँकाचे उपाध्यक्ष, सरसंचालक, व्यवस्थापकीय संचालक, सहाय्यक व्यवस्थापक, सेवानिवृत्त कर्मचारी आणि बँकाचे कर्मचारी उपस्थित आशिल्ले. कामगार दिसा निमित्यान कारवारात 1 मे दिसा कार्यक्रमाचे आयोजन. कारवार काल 1 मे. 1 मे हो दीस कामगारालो दीस. कामगाराल्या श्रमाचो गौरव करसाटीर आणि कार्मिकाक मेळचो न्याययुक्त सवलत तशेंच घोळोवन घेतल्याक तेमगेल्या श्रमाचे महत्व पटोवन दिवसाटीर 1 मे हो दीस कामगार दीस म्हूण आचरण करतात. कारवारात या कार्मिक दिसा निमित्यान जिल्हा कायदो सेवा प्राधिकार, कार्मिक खाते उत्तर कन्नड, जिल्हा वकील संघ हेमगेल्या संयुक्त आश्रयान कारवारच्या वैद्यकीय विज्ञान संस्थेच्या आवारात आयोजित केल्ल्या कार्यक्रमाचे ज्येष्ठ सिव्हिल न्यायाधीश महांतेश दरगद हेमी झाडाक उदक घालून उद्घाटन केले. या वेळार तेमी सांगले की कामगाराल्या हक्काची सवलत मेळसाटीर प्रत्येक कामगारान श्रम कार्ड करून घेवूं जाय. हेजेन तेमगेल्या भुरग्याक शिक्षण घेतना विद्यार्थी वेतन, पोराक विवाह धन सहाय्य, कामगाराक 60 वर्सां जातरेत म्हयन्याक 2000 रुपये पेन्शन अशी अनेक सवलत मेळटा. या वेळार कामगाराक कार्मिक कार्ड आणि किट वितरण केले. या वेळार जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष अरविंद जी नाईक, कामगार निरीक्षक तीर्थ बाबू, चेतन रायकर,
आणि इतर अधिकारी हजर आशिले. हॉटेल अमन इंटरनॅशनल कारवारा सुशोभित आणि अत्याधुनिक व्यवस्था आशिले. उत्तर कन्नड जिल्ह्यात प्रदूषण विरहित म्हणल्यार इको टुरिझम म्हणून नोंदणीकृत झाले पहिलेच हॉटेल अमन इंटरनॅशनल. फुल पार्किंग प्लेसमेंट, सुशोभित रिसेप्शन, आधुनिक पद्धतीची लिफ्ट व्यवस्था, लॉजिंगासाठी वेगवेगळ्या तऱ्हेची आकर्षक रूमा उपलब्ध. अमन लक्झरी रूम्स, स्टँडर्ड प्लस रूम्स, शूट रूम्स, क्लब रूम्स, स्टँडर्ड एसी आणि नॉन एसी रूम अशी तऱ्हेची सुविधा आशिले कारवारात एकमेव हॉटेल अमन इंटरनॅशनल. एक वेळा भेट द्यात आणि प्रत्यक्ष अनुभव घ्या. हॉटेल अमन इंटरनॅशनल, आसिया बिझनेस पार्क, मेन रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.